कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. शिवसेनेकडे असलेल्या उद्योग, जलसंधारण, आरोग्य, पर्यटन या 4 महत्त्वाच्या खात्याद्वारे आम्ही संपूर्ण कोकणच्या विकासासाठी भरघोस निधी आणू, तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री ज्येष्ठ नेते उदय सामंतच असावेत अशी भावना राज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केली. भावना मनामध्ये एकच आहे की या खेड मतदारसंघाने रामदासबाईंच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये राज्यमंत्री पाहिले, महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेते पाहिले, महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून पाहिले, एक ज्येष्ठ नेते म्हणून पाहिले. आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा माननीय शिंदेसाहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी आज मला संधी दिली आहे. नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि भावना एकच आहे की या मंत्रिपदाच्या मार्फत माझ्या कोकणाचा विकास व्हावा, माझ्या महाराष्ट्राची सेवा माझ्या हातून घडावी, एवढीच मी देवीचरणी आज प्रार्थना केली आहे. आमदार म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, मंत्री म्हणून पहिल्यांदा संधी मिळते, काय आव्हानं? नाही, आव्हानं नक्कीच अनेक असतात, परंतु त्या आव्हानांना पेलाची ताकद ही प्रत्येक शिवसैनिकांमध्ये असते. आणि शेवटी मला वाटतं रामदासबाईंच्या रूपाने आम्ही मंत्रालय अनेक वर्ष पाहिलेलं आहे, त्यांचा अनुभव आम्ही जवळनं घेतलेला आहे. त्यामुळे नक्कीच ही आव्हानं सोपरित्या पेलू. अनेक स्वप्न रामदासबाईंनी बघितलेले आहे. तुम्ही देखील उद्योगाच्या बाबतीमध्ये खूप वेळा वक्तव्य केलेलं आहे. कोकणासाठी काय विशेष? आणि मला वाटतं आज कोकणाच्या विकासाच्या दृष्टीने 2 महत्त्वाची खाती ही या शिवसेनेकडे आहेत. एक तर उद्योग विभाग आहे, जे उदयजी सामंत साहेब गेले 2.5 वर्ष अतिशय चांगल्यारीत्या हाताळत आहेत. त्यानंतर जलसंधारण आहे, हे देखील खातं शिवसेनेकडे आहे. तिसरं महत्त्वाचं आरोग्य, हे देखील शिवसेनेकडेच आहे. आणि म्हणून मला वाटतं आणि पर्यटन देखील 4 महत्त्वाची खाती ही शिवसेनेकडे आहेत. आणि या 4ही गोष्टींवरती नक्कीच माझं बारकाईने लक्ष असेल. फक्त माझ्या मतदारसंघापुरतं नाही, तर या कोकणाचा विकास करण्यासाठी या 4ही विभागाच्या मार्फत जास्तीत जास्त निधी हा कोकणामध्ये कसा येईल अशा आमचे प्रयत्न असतील. मंत्रिपद मिळालेलं आहे, आता पालकमंत्री नाही, कसं आहे, उदयजी सामंत साहेब हे अर्थातच ते सिनियर आहेत आणि ते माझे मोठे भाऊ म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. आणि नक्कीच आज उद्योगमंत्रीपद आज त्यांच्याकडे असताना पालकमंत्री पदाच्या त्यांनी जिल्ह्याला न्याय दिलेला आहे. आणि म्हणून नक्कीच पालकमंत्री उदय सामंत साहेब हे असावेत अशी माझी इच्छा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.